तर बघा मैत्रिणींनो, मी डी मार्टमधून असे सगळे काचाचे सामान म्हणजे बरण्या आणलेल्या आहेत. प्लास्टिक वापरण्यापेक्षा काचाच्या बरण्या वापरलेल्या कधीही चांगल्या. आणि तुम्हाला सांगते, प्लास्टिकच्या बरण्या यापेक्षा जास्त किमतीच्या होत्या तिथे, आणि त्या वापरून आरोग्याला धोका असल्यापेक्षा आपण काचेच्या वापरलेल्या कधीही चांगल्या. आणि हळूहळू तुम्ही पण तुमच्या किचनमधून सगळं प्लास्टिक डिस्कार्ड करून टाका आणि हळूहळू त्या जागी काचेचा वापर चालू करा. काचेच्या बरण्या ह्या आरोग्यासाठी खूपच छान असतात. मी इथे वेगवेगळ्या आकाराच्या आणि वेगवेगळ्या किमतीच्या बरण्या खरेदी केलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे इथे ग्लास लीड आहे, म्हणजे तुम्ही आतमध्ये काय आहे ते बघू शकता ट्रान्सपरंट असल्यामुळे. आणि असे लाकडाचे पण लीड आहे.